आपण पाहिलं की सहा अंकी संख्येमध्ये सिक्स डिजिट मध्ये आपण सिक्स डिजिट ऍड केला. आता आपण एक थोडं वेगळ्या पद्धतीचं उदाहरण पाहूया. मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि आपण ते लगेच सोडवू. एक्झाम्पल आहे 6,32,461 प्लस 3,299. आता लक्षात घ्या, उदाहरणाकडे आपण पाहूया. हे दिलेलं उदाहरण हे सहा अंकी मध्ये चार अंकी मिसळले आहे. आता इथं आपला गोंधळ होऊ शकतो. तर आपल्याला ऍडिशनची एक महत्वाची ट्रिक आहे की प्लेसेस आर मोर इम्पॉर्टंट, म्हणजे त्यांच्या जागा, त्या जागी तो अंक गेला पाहिजे, तरच आपली बेरीज ही बरोबर येणार आहे. तर आपण बघूया, हा सहा अंकी संख्या आहे म्हणजे आपण त्यांचे सहा प्लेस आपण तयार करून घेऊया. वन्स, टेन्स, हंड्रेड्स, थाउजंड्स, टेन थाउजंड्स आणि लॅक. 1, 2, 3, 4, 5, 6 सिक्स प्लेसेस आपण तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पहिली संख्या लिहून घेऊया 6 लॅक. 10,000 मध्ये 3, 1,000 मध्ये 2, 100 मध्ये 400, 6, 10, 1, 1. दुसरी संख्या त्याच्यामध्ये चारच अंक आहे, म्हणजे बघा चार अंकी संख्या आहे. पहिली संख्या काय आहे 3,000, म्हणजे 1,000 मध्ये 3, 100 मध्ये 2, 10 मध्ये 9 आणि 1 मध्ये 9. आता बघा, जर आपण प्लेस त्याच्या जागेला जर महत्व दिलं नाही की 1,000 च्या खाली 1,000, 100 च्या खाली 100, 10 च्या खाली 10 असं न लिहिता जर मी ही संख्या इथून सुरुवात केली असती तर या संख्येची किंमत किती झाली असती? ह्या 3 लाख, परंतु त्याची किंमत किती आहे 3,000. म्हणून आपल्याला 10,000 च्या खाली ह्याच्यामध्ये कोणी नाही आणि लॅक प्लेसला पण ह्याच्यामध्ये कोणी नाही. आता आपल्याला ह्याची बेरीज करायची, म्हणजे कितीही अंक दिले तरी त्या त्या स्थानावर त्या अंकाच्या खाली तो अंक आला तर आपली बेरीज अधिक अचूक येऊ शकते. 9 + 1 10, 10 means 0 1s 1 10s 10 च्या घरामध्ये. ह्या म्हणजे हे वन्स घर आहे. वन्स च्या कॉलम मध्ये आपल्याला टेन्स टेन्स लिहिता येणार नाही, म्हणजे टेन्स च्या कॉलम मध्ये आपले टेन्स आहे. 6, 9 आणि 1 3 फिगर्स 6 and 9 15 15 plus 1 16 16 मध्ये 6 tens and 1 hundreds 1 1 काय झाले 100s मध्ये कॅरी झाले. 4, 2 and 1 3 आपल्याला अंक मिसळायचे. 4, 2, 1 4, 2 आणि 1 4 आणि 2 6 6 आणि 1 7. इथं 2 plus 3 5. इथं आता 1,000 मध्ये फक्त एक अंक आहे तो 1, लाखामध्ये सुद्धा एकच अंक आहे तो 1. आता बघा आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे, म्हणजे 6,32,461 मध्ये आपण 3,299 ही संख्या मिसळल्यानंतर 6,35,760 अशा प्रकारचं उत्तर आपल्याला आलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ऍडिशन करत असताना आपण एकच गोष्ट, अंक कितीही संख्याचे बेरीज असू द्या, आपल्याला त्या त्या प्लेसला तो अंक जर लिहिता आला तर आपली बेरीज कधीही चुकणार नाही. सहा अंकी संख्याची असू द्या, सात अंकी संख्येची असू द्या, किंवा आपण 8 अंकी 10 अंकी संख्याची जरी ऍडिशन केली तरी आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे प्लेसेस आर मोर इम्पॉर्टन्स इन ऍडिशन. म्हणजे वन्सच्या खाली आपल्याला वन्स लिहावे लागतील, टेन्सच्या खाली टेन्स लिहावे लागतील. अशा मेथडनं जर आपण बेरीज केली तर कितीही संख्येमध्ये, म्हणजे 5 अंकी संख्येमध्ये तुम्ही 3 अंकी संख्या मिसळू शकता, 6 अंकीमध्ये 5 अंकी 3 अंकी अशा मिक्स उदाहरणं सुद्धा तुम्ही सोडवू शकता. त्यापेक्षा अनेक जरी संख्या तुम्हाला दिल्या तरी तुमची बेरीज काय होणार आहे, चुकणार नाही. तर आपण याच्यामध्ये आपण प्रॉब्लेम सेट नंबर 9 आणि प्रॉब्लेम सेट नंबर 10 आपण सोडवून घेऊ. धन्यवाद.